कोण पाहिजे? आई, हात नको लावू माझ्या आईला. तुझी माझी आई करायला लहान नाही राहिलोय पण स्वरूप. आणि हो, मी राहते इथे, मीच राहते. पळून नाही गेली आईला सोडून. सारिका, You trust me, right? ढकला. अगं मला माझ्या खोलीत मारायचं इथे मारा ना तुम्ही मला. तुझ्या बॉसनी परत पैसे मागितले का? त्याची चिंता तू करू नकोस. हे सगळं आपल्या घरापर्यंत येईल वाटलं तरी होतं का आपल्याला? आज मला काही गोष्टींचा सूक्ष्मक्ष लावायचा आहे. तुला माहितीये, मी लहानपणी चित्र काढलं होतं शाळेत असताना. तू, मी आणि आपल्या दोन्ही बाजूला आईच. सगळे हसले होते मला शाळेत.